मन मन गणपती नत मन मन गणपती श्री गणनायका पहिले नमन करिता देवा श्री गणपती प्रथम नमन करितो देवा श्री गणनायका प्रथम नमन करितो देवा श्री गणनायका प्रथम नमन करितो देवा श्री गणनायका पहिले नमन करो गणेशा देवादिका सरस्वती शारदा रंगली माता सरस्वती शारदा रंगली माता दुसरे नमन करो जाग्याच्या देवादिका सरस्वती शारदा रंगली माता सरस्वती शारदा रंगली माता तिसरे नमन करो माधवा देवादिका सरस्वती शारदा रंगली माता सरस्वती शारदा रंगली माता चौथे नमन करो मानाच्या गुरुदेव सरस्वती शारदा रंगली माता सरस्वती शारदा रंगली माता पाचवे नमन करो सातेरी मायगा सरस्वती शारदा रंगली माता सरस्वती शारदा रंगली माता खेळी रे मन जोगी रे नाता सरस्वती शारदा रंगली माता सरस्वती शारदा रंगली माता खेळी रे मन जोगी नाता सरस्वती शारदा रंगली माता सरस्वती शारदा रंगली माता पाचवातीचो दिवो आरती टेविला अमृताचे फळणारी आरती टेवेला पाचवातीचो दिवो आरती टेवेला अमृताचे फळणारी आरती टेवेला गंध कुंकू घेऊन नारे बाहेर सरल्या 32 पाना विडवणारी आरती टेवेला गंध कुंकू घेऊन नारे बाहेर सरल्या 32 पाना विडवणारी आरती टेवेला 32 पाना विड घेऊन बाहेर सरल्या 32 पाना विड घेऊन बाहेर सरल्या पायी गुंगुर वाजती हो तै तै नाचे गणपती हो पायी गुंगुर वाजती हो तै तै नाचे गणपती हो पायी गुंगुर वाजती हो तै नाचे गणपती हो प्रथम नमन करितो देवा श्री गणनायका प्रथम नमन करितो देवा श्री गणनायका श्री गणपती गौरीचा सुता श्री गणनायका श्री गणपती गौरीचा सुता श्री गणनायका प्रथम नमन करितो देवा श्री गणनायका श्री गणपती गौरीचा सुता श्री गणनायका श्री गजानन गणनायका गौरी गजानन मोर्या श्री गजानन गणनायका गौरी गजानन मोर्या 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 मंगलमूर्ती मोर्या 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 मंगलमूर्ती मोर्या मोर्या
बाप्पा येवकार श्री गुरु कला मंडळ पिसगा प्रियो आणि गोंयच्या वतीन तुमकां सगळ्यांक माये मोगाचो येवकार. फुडले सुवातेर तुमच्या मुखार येता गोंयचो नामनेचो लोकनाट्य प्रकार जागोर. जागोर हो असो गोंयांत मे म्हयन्यान खासा मे म्हयन्यान करतात आनी हेजें वैशिश्ट आसा की जेन्ना आमचें सगळें काम सोंपता मे म्हयन्याक आनी आमी पावसाची तयारी करतात तेज्या पयलो ह्या देव देवतांक जागृत करपा खातीर आनी तेंची सासाय मेळोवपा खातीर गोंयांत जागोर करतात. टोटल गोंयांत जागोर 28 जाग्याचेर केल्लो वयता. फोंड्या तालुक्यान 7, साश्टीन 3 आनी बार्देजान 11 कडेन हो जागोर केल्लो वयता. तर ह्या फुडल्या सुवातेर तुमच्या मुखार येता गोंयचो नामनेचो लोकनाट्य प्रकार जागोर. भयभुमका धरुनी बैसल्या सभा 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 बोलता नमन गुरु तुझ्या नावानं गुरु तुझ्या नावानं चालता बोलता नमन गुरु तुझ्या नावानं गुरु तुझ्या नावानं अरे चालता बोलता नमन गुरु तुझ्या नावानं गुरु तुझ्या नावानं चालता बोलता नमन गुरु तुझ्या नावानं गुरु तुझ्या नावानं चालता बोलता नमन गुरु तुझ्या नावानं बारीक चाल चोमकता कळकी झाली रातो कळकी झाली रातो राया बारीक चाल चोमकता कळकी झाली रातो कळकी झाली रात राया बारीक चाल चोमकता कळकी झाली रातो कळकी झाली रात राया बारीक चाल चोमकता कळकी झाली रातो कळकी झाली रात राया बारीक चाल चोमकता कळकी झाली रात ऑगस्टच्या महिन्या राया चिचे झाला बोटे हो चिचे झाला बोटे राया ऑगस्टच्या महिन्या राया चिचे झाला बोटे हो चिचे झाला बोटे राया ऑगस्टच्या महिन्या राया चिचे झाला बोटे हो चिचे झाला बोटे राया ऑगस्टच्या महिन्या राया चिचे झाला बोटे हो चिचे झाला बोटे राया ऑगस्टच्या महिन्या राया चिचे झाला बोट आज निर्मिला देव बाप रे मगर चिला सर्व संसार आज निर्मिला देव बाप रे मगर चिला सर्व संसार आज निर्मिला देव बाप रे मगर चिला सर्व संसार आज सूर्या करता नमस्कार रे आज सूर्या करता नमस्कार आज सूर्या करता नमस्कार रे आज सूर्या करता नमस्कार आज सूर्या करता नमस्कार रे आज सूर्या करता नमस्कार पर्वतार चापरे फुलला राजा तुका घर रे आपला पर्वतार चापरे फुलला राजा तुका घर रे आपला लैला रे लैला तर लैला लैला रे लैला तर लैला लैला रे लैला तर लैला लैला रे लैला
आला निकंडार सभे केला नमस्कार, आला निकंडार सभे केला नमस्कार, आला निखंडार सभे केला नमस्कार, आला निखंडार सभे केला नमस्कार, आला निकंडार सभे केला नमस्कार. बाबा हवलदार रे देश मानवला, बाबा हवलदार रे देश मानवला, बाबा हवालदार रे देश मानवला, बाबा हवालदार रे देश मानवला, बाबा हवलदार रे देश मानवला. बाबा हवलदार रे गावच्या गाव करा, बाबा हवलदार रे गावच्या गाव करा, बाबा हवालदार रे गावच्या गाव करा,